नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आत्ता दुपारचे वाजले तर 3 आणि आपण आहोत स्वारगेट बस स्थानकावरती. तुम्ही बघू शकताय गाड्यांची गर्दी. ह्या प्रायव्हेट बसेस आहेत सगळ्या आणि ह्या साईडला इकडं आपल्या लालपरी लागलेल्या आहेत. त्या साईडला शिवशाही कोल्हापूरला जाण्यासाठी वगैरे आणि आपली शिवनेरी जी आहे वॉल्वो ती आहे. बघू शकताय कोल्हापूरपासून पुण्यापर्यंत आत्ता आलो. आधीच पावणे 3 पोचलो मी इथं. मी कल्याण किंवा ठाण्याला दोन्हीपैकी एका ठिकाणी जायचा प्लॅन करतोय. आता गाड्या लागलेल्या आहेत इथं. या समोर गाड्या लागल्या आहेत. ही वॉल्वो आहे ती ठाण्याला जाणार आहे. त्यानंतर लालपरी आहे ती पण ठाण्याला चालली आहे. इकडे पाठीमागे गाडी चालली आहे ती पण ठाण्याला चालली आहे. पण गाड्या पूर्णपणे पॅक आहेत त्याच्यामुळं मी जाऊ नाही शकत आहे. तर मी वेट करतोय आणि आत्ता जो प्रवास करून आलो मी आपला कोल्हापूर ते पुणेपर्यंतचा, त्याच्यामध्ये 4.5 तास लागले. पण थकवा थोडासा जाणवतो त्याच्यामुळं एनर्जी ट्रेक म्हणून सुट्टी घेतली आता. तर मी आता येऊन थांबलोय इथं सावलीला आणि ठाणे गाडीची वाट बघतोय. जर ठाणे गाडी नाही सापडली तर मग आपण कल्याण गाडीने पुढे प्रवास करूच. पण थोडा वेळ वाट पाहूया, फ्रेश होतो थोडंसं आणि मग गाडी येते का बघून येतात. मग कल्याण गाडीने आपण पुढचा प्रवास सुरू करूया. बघूया कसं वाटतं. गाडी भेटली आपल्याला ठाणे, पण तिथं समोर जागा नाही आहे, कंडक्टर बसणार आहेत. त्याच्यामुळे मी इथे येऊन बसलो. बघू जर पनवेलला गाडी रिकामी झाली तर मी पुढे जाईन. नंतर आपण इथूनच प्रवास एन्जॉय करूया. थोडंसं थकवा पण जाणवतो त्याच्यामुळे थोडासा आराम पण भेटेल. तर इथूनच प्रवास एन्जॉय करत आपण जाऊया पुढे. तर बघू आता ठाण्याला पोहोचायला किती वेळ लागतो. 3 वाजले तर गाडी सुटली आता. बघूया किती वेळ लागतो. Few moments later.
आता आपण पोहोचलोय कोल्हापूरच्या टोल नाक्याजवळ. आणि आता म्हणजे माझं मला काय सांगू समजायला आले, मी स्वारगेटवरून निघालो, बसमध्ये बसलो. जसं की मी तुम्हाला सांगितलं की बसमध्ये समोर कंडक्टर बसणार होते, त्याच्यामुळे मी समोर बसलो नाही. आणि एवढा थकवा जाणवत होता की मागं बसल्या बसल्या मला झोप लागली. आणि झोप लागल्यानंतर मी डायरेक्ट लोणावळ्याला येऊन उठलो. आणि मग तिथून मग लोणावळ्याच्या घाटाचं शूटिंग चालू केलं. तोपर्यंत मला जरासुद्धा जाग आली नाही, त्याच्यामुळे मी तिथूनच व्हिडिओ चालू केला. पण पर्याय नाही, कारण आरामसुद्धा गरजेचा आहे. व्हिडिओच्या नादामध्ये तब्येत बिघडता कामा नये. आणि बघू शकता इकडं आपली पाठीमागे लालपरी बस कवठ्या महांकाळवरून आलेली आहे, जी की सांगली जिल्ह्यामध्ये पडतं आणि महिंदरला चालली. तर ठाण्यापर्यंत मी प्रवास करतो या बसमध्ये. तर बघू आता किती वेळ लागतो. आता वाजले तर संध्याकाळचे 5 वाजलेत, अजून 1.5 तास तरी लागेल. बघू 6:30-7:45 पोहोचावी अशा अपेक्षा आहे. तू आता किती वेळ लागतो? चहा वगैरे जरा घेऊया आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात होईल. चालेल. आणि हा आहे आपला पुणे मुंबई एक्सप्रेसवे. त्याच्या बाजूला इथं चहाची मजा, गाड्या एकदम सुसाल आहेत. मित्रांनो, आता आपण पोचलोय पनवेलमध्ये आणि आता वाजलेत 5:45 आणि अजून जवळजवळ 44 किलोमीटरचं अंतर बाकी आहे ठाण्याला पोचण्यासाठी. आणि हे आहे पनवेलचं बस स्थानक. मी पहिल्यांदाच आलो इथं, पहिल्यांदा कधी आलो नव्हतो पनवेलच्या बस स्थानकामध्ये. आता अजून 1.5 तास लागण्याची शक्यता आहे. बघू 6:30 पोचते काय. बस सुटायला 5 मिनटं आहेत. तर लोणावळ्याची चिक्की घेतली, जरासं खातो. पोचलोय मी आता ठाण्यामध्ये आणि नेहमीप्रमाणे ठाण्याची गर्दी बघू शकताय तुम्ही. भाजी मंडईच्या इथं गाडी तिथं थांबली. तर आता मी चाललो स्टेशनकडे. आता एंड करूया ब्लॉग इथे. भरपूर म्हणजे भरपूर थकवा आलाय. जाऊन पहिल्यांदा मित्राकडे चाललोय मी, जाऊन फ्रेश होतो आणि झोपणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पण नाही आता अशा नवीन प्रवासामध्ये. तोपर्यंत थँक्यू.